नमस्कार किसान भाइयों, मैं सागर नीलकंठप्पा रावले वाशिम महाराष्ट्र से। मेरा मोबाइल नंबर है 9422959609। मैं पिछले 2-2.5 सालों से वेस्ट डिकम्पोजर यूज कर रहा हूँ और मैं आपको एक अलग अनुभव बताना चाह रहा हूँ खेती के बारे में। तो वेस्ट डिकम्पोजर का मुझे बहुत अच्छा अनुभव है और मेरी जमीन में भी काफी बदलाव आ रहा है। धन्यवाद डॉक्टर कृष्ण चंद्रा जी। और मैं आपको एक अलग सा एक अनुभव बता जा रहा हूँ जो हमारे साथ में, जो हमारे खेत में जो सहयोगी है, जो हमारे मौसी भाई, वो एक आपको एक अनुभव बताने जा रहे हैं। तो कृपया आप उनसे सुनिए। हाँ सांगा। माझं नाव अन्नपूर्णा खडसे। मी शेतात राहतो तर या डिकम्पोजर पासून मला लय अशी सर्दी होत जाय, तर आता म्हणजे होतच नाही असं। माझ्या नाताल पण होत जाय, तर आम्ही नेलं घरी। तुम्हाला सर्दी कशी व्हायची? म्हणजे अशी सर्दी नाकातून जास्त, म्हणजे आता म्हणजे पाणी वाहायचं? पाणी व्हायचं। तर मग आता काय ते पाणी काय झालं आता? बंद झालं? म्हणजे तुम्ही काय त्याला म्हणजे काय म्हणजे कसं वापरलं कसं त्याला? का फक्त सोबत राहिल्यामुळे तुमचं कमी झालं? म्हणजे वास जे येत होता वापरताना त्या वासामुळे तुमचं सर्दी कमी झाली असं तुमचं म्हणणं आहे का? हो हो। बर, म्हणजे आता तुम्हाला सर्दी झाली तर ती म्हणजे कशी होते? होतच नाही, म्हणजे होतच नाही आता। बर, म्हणजे आता तुम्हाला आम्हाला होतच नाही सर्दी? नेहमी सोबत राहतो ना, तर होतच नाही सर्दी। बर, बाकी जे तुमच्या पायात जे तुम्ही सांगत होते की तुमच्या पायाला भेगा वगैरे पडत होत्या, त्या पण आहेत. त्या भेगाही पडणं बंद झाल्या? बंद झालं। बर, आणि अजून काही त्याच्या व्यतिरिक्त जसं तुम्ही केसाला लावून पाहिलं का? केसाला लावून नाही पाहिजे। बर, पण तिचं साप अंगावर पडतेच ना। अंगावर पडते तर समजा पोट दुखत नाही, कोणत्या बिमाऱ्या येत नाही, बर, म्हणजे बिमार पडणं, ताप गीप येणं, तुमचा खोकला ताप येणं बंद झालं? सगळंच बंद म्हणजे ताप तर कशीच अजिबात मला 3 वर्ष झाले आलीच नाही। ताप आली म्हणजे आपण जेव्हापासून वापरायला आलो तेव्हापासून ताप आलीच नाही? आलीच नाही। बर, ठीक है, धन्यवाद। तो ये है ऐसा इनका अनुभव है। ये शायद जैसा इनको हिंदी नहीं आती, इसलिए मैंने आपका उनको मराठी में वीडियो बना के आपको भेज रहा हूँ। और जैसा मेरे ख्याल से अभी जो कोरोना वायरस का जो अभी सब तरफ उसका जो ये जैसा स्प्रेड हो रहा है, तो मेरे ख्याल से अपना डिकम्पोजर भी उसके साथ में काम कर सकता है। तो ये तो डॉक्टर साहब ही बता सकते हैं, लेकिन ये हमारे मौसी भाइयों का ये एक बहुत बड़ा अनुभव है, जिसमें उनको बहुत जैसा जो डॉक्टर के पास में भी जाने से शायद उनको आराम नहीं मिल पाता, वो अपने डिकम्पोजर से मिला है। और बहुत बहुत धन्यवाद डॉक्टर चंद्रा साहब, धन्यवाद।